नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन धिंगाणा व्हिडिओमध्ये। हो मित्रांनो, हा व्हिडिओ खूप वेगळा असणार आहे। आजपर्यंत तुम्ही असं ऐकलं असेल की माणसाने माणूस तयार होतो, कुत्र्याने दुसरं कुत्रं तयार होते किंवा एका डुकराने दुसरा डुक्कर तयार होतो, पण कधी असं ऐकलंय का एका काइनमास्टरने दुसरा काइनमास्टर तयार होणार? हो मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काइनमास्टर तयार करणार आहोत। कुछ भी पण मित्रांनो, नुसतं काइनमास्टर तयार करणे असं नाव न देता आपण असं नाव दिलं तर मिशन बनविंग काइनमास्टर, कारण की हे एक मिशन सारखंच आहे। काइनमास्टर तयार करणे काय सोपी गोष्ट नाही आहे, पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी सोप्याने सांगितलं, त्यामुळे एकदम खतरनाक नाव देऊ आपण, मिशन बनविंग काइनमास्टर। पण मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर म्हणजेच मिशन सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला इथे एक सांगून देतो की व्हिडिओला लाईक केलं नसेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, आणि त्या बाजूची बेल नोटिफिकेशन्स ऑलवरती सेट करा, आणि इंस्टाग्रामवरती फॉलो केलं नसेल तर फॉलो करा। लवकरच आपलं पहिलं माइलस्टोन कंप्लीट होणार आहे, त्यामुळे लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, जा लवकर आणि फॉलो करा। चला तर मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या मिशन बनविंग काइनमास्टरला। रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ, तर मित्रांनो, इथे आपण आपल्या मोबाईलच्या होम विंडोवरती आलो आहे। होम विंडोवरती आल्यानंतर तुम्हाला काइनमास्टर ॲप ओपन करायचं आहे, तर मी इथे काइनमास्टर ॲप ओपन करतो। अरे यार, हा आता ओपनही होत नाही। हो रे, लवकर, सगळ्यांसमोर माझी बेइज्जती नको करू। हो जोपर्यंत लोक चॅनलला सबस्क्राईब करणार नाही तोपर्यंत मी उघडणार नाही। हा हा हा। मित्रांनो, ऐकलं तुम्ही? सबस्क्राईब करणार नाही तोपर्यंत उघडणार नाही म्हणते हा। एवढा जिद्दी आहे, करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करून टाका। केलं ना? हां ठीक आहे, उघड आता। हां, आत्ता उघडला, व्हेरी गुड, थँक्यू मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं। आता याची जिद्द आपण पूर्ण केलेली आहे। ते झालं की आता तुम्हाला प्लसमध्ये जायचं आहे, 16:9चा रेशो सिलेक्ट करायचा आहे, एक बॅकग्राऊंडमध्ये जायचं आहे, आणि एक ब्लॅक कलरचा बॅकग्राऊंड तुम्हाला इथे घेऊन घ्यायचा आहे। ते झालं की इथे तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, परत बॅकग्राऊंडमध्ये जायचं आहे, आणि एक व्हाईट कलर इथे ॲड करून घ्यायचा आहे। व्हाईट कलर ॲड केल्यानंतर ओकेवरती क्लिक करायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। किती वेळेस लेअरमध्ये जायला लावते काय माहीत। डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक कोड दिला आहे, तो कोड तिथून कॉपी करायचा आहे, इथं पेस्ट करून घ्यायचा आहे। डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या वेबसाईटची लिंक आहे, त्या वेबसाईटच्या लिंकवरती जाऊन तुम्हाला तो कोड भेटणार आहे, त्यामुळे वेबसाईटला जायला अजिबात विसरू नका। सो मी जो इथे कोड असा वरती लावून घेतो। कोडवरती लावल्यानंतर त्या परत व्हाईट कलरवरती आपल्याला क्लिक करायचं आहे, कलर सेक्शनला जायचं आहे। इथे तुम्हाला जो तिसऱ्या नंबरचा आयकॉन दिसते त्यावरती क्लिक करायचं आहे। आता इथे तुम्ही वरती जो कोड बघू शकता, तो कोड आपल्याला इथे आणायचा आहे। तर आपण इथे सर्वात पहिलं #FD आहे, तर इथे आपण FD करू, ABCDEG, म्हणजे ABCDABCZY नाही, ABCDEF। तर मला ABCD पण येत नाही मित्रांनो, त्यामुळे असेल कोणी टीचर ओळखीचा तर सांगा मला, आपण शिकून घेऊया त्यांच्याकडून ABCD पण। आता जास्त लोकांना सांगत नाही मी इथे। सो इथे तुम्हाला FD शोधायचं आहे। सो F9ABCD, D फॉर डॉग म्हणजे D फॉर कुत्रं। सो F नंतर कुत्रं पाहिजे आपल्याला। C हां, तर मित्रांनो 5C पण आला। एकदा इथे कोड चेक करून घ्या तुम्ही, FD633 ओके। त्यानंतर ओकेवरती क्लिक करायचं आहे। त्यानंतर तुम्हाला क्रॉपिंगमध्ये जायचं आहे। आपण जसं आता कोरोना पिरियडमध्ये मास्क घालत आहे, तसं याला पण आपण मास्क ऑन करून देऊ। शेपमध्ये जाऊ आणि दुसऱ्या नंबरचा शेप इथून सिलेक्ट करून घेऊ। ते झालं की परत यावरती क्लिक करायचं आहे, क्रॉपिंगमध्ये जायचं आहे, आणि यातला असं लहान करून घ्यायचं आहे, म्हणजे बॉक्स बनवून घ्यायचं आहे। ते झालं का आता आपला कोडचं काम झालं, त्यामुळे इथून याला डिलीट करा, आणि हा जो आहे याला थोडंसं मोठं करून घ्या। ओके, तर मित्रांनो, याला मोठं केल्यानंतर परत लेअरला जायचं आहे, हँडरायटिंगमध्ये जायचं आहे। इथून तुम्हाला व्हाईट कलर सिलेक्ट करायचा आहे मित्रांनो। व्हाईट कलर सिलेक्ट केल्यानंतर इथून तुम्हाला हा जो तिसऱ्या नंबरचा सर्कलवाला शेप आहे तो ॲड करायचा आहे। ते झालं की इथे तुम्हाला असा सर्कल काढून घ्यायचा आहे। सो इथे आपण असा सर्कल काढून घेतला आहे, आणि त्यानंतर इथे याला बरोबर मधात असं ॲड करून घेतलं आहे। असं ॲड केल्यानंतर परत सुरुवातीला यायचं आहे। सुरुवातीला आल्यानंतर लेअरमध्ये जायचं आहे, टेक्स्टमध्ये जायचं आहे, आणि इथे फक्त तुम्हाला एक सिम्पली K टाईप करायचं आहे। AA या फॉन्टच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे। इथून तुम्हाला वरती एक गेट फॉन्ट्स दिसते, तुमचं इंटरनेट चालू करून तिथून तुम्हाला सॅनेस सेरिफ असं काहीतरी नाव आहे। आपली इंग्लिश काय एवढी जबरदस्त नाही आहे, चुकलं असेल तर सॉरी।
त्यावरती क्लिक करायचं आहे. पॉपिन्स मीडियम हा फॉन्ट इथे ॲड करायचा आहे. अरे एक मिनटं माझे डोळे खराब झाले वाटते. मला एक के ॲड केलेला दिसून नाही राहिला आहे कारण. अरे बाबा कलर तर चेंज कर, त्याच्याशिवाय कसं दिसेल? अच्छा सॉरी. हां, कलर आपण इथून परत तोच घेऊन घेऊया. इथे कलर हा ॲड झालेला आहे. सो केवरती झालो. त्यानंतर परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि इथून एक फुल स्टॉप टाईप करायचा आहे. ओके. आणि याला पण झूम करायचं आहे आणि याला पण आपण एक असाच जो मागचा बॅकग्राऊंड कलर दिला तो ॲड करा. त्यानंतर इथे आपण जे सगळे डॉट्स जे आहे काइनमास्टरचे असे पटापट डुप्लिकेट करून ॲड करून घेऊया. सो मी जे आहे इथे सगळे डॉट्स असे ॲड करून घेतो. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, कारण लाईक केल्याशिवाय कसं काम जमेल. पूरा गेम तो लाईक पे ही जमता है ना. सो लाईक केलं नसेल तर करा मित्रांनो. काय तुम्हाला पैसे लागत नाही तरी भरपूर लोक लाईक करत नाही यार. तर काय करावं काय समजना झालं आहे. लोक लाईकच करत नाही व्हिडिओला. बरं जाऊ द्या, लाईक करत नाही तर दुसऱ्यांचं चाललं. तोपर्यंत आपण हे जे आहे पटपट इथे ॲड करून घेऊया. सो मित्रांनो फायनली आपला काइनमास्टर जो आहे तो इथे तयार झालेला आहे आणि मी त्यानंतर तुम्हाला एक एक्झाम्पल पण दाखवून देतो आता इथे. पण मित्रांनो जेव्हा आपण लेअरच्या सुरुवातीला येतं तर इथे काय सगळे जे डॉट्स आणि आपण के ॲड केलता तर ते असे चालले आहेत समोर. त्यामुळे आपण काय करूया, सगळ्यांना स्टार्टिंगला असं सुरुवातीला घेऊन घेऊया, म्हणजे सगळे सुरुवातीला दिसायला लागेल. ओके. तर सगळे सुरुवातपर्यंत शेवटपर्यंत दिसत आहे. ते झालं की इथून आपण कॅप्चर अँड सेववरती जाऊया. मी तुम्हाला आपला एक व्हिडिओ इथे ॲड करून दाखवतो. सो मी जो आहे आपला एक व्हिडिओ इथे ॲड केलेला आहे आणि ते झालं की इथे मी लेअरमध्ये जाऊन तुम्हाला हा जो कॅप्चर केलेला आत्ताचा फोटो आहे तो ॲड करतो. इथे ब्लेंडिंगमध्ये जाऊन स्क्रीन हा ऑप्शन सिलेक्ट करतो आणि स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट केल्यावर इथे तुम्ही बघू शकता की आपला काइनमास्टर तयार झालेला आहे मित्रांनो. येस, आपण मिशन सक्सेसफुल झालेलो आहे. आपण काइनमास्टरमधून काइनमास्टर तयार करून दाखवलेला आहे. त्यामुळे तुम्हा सर्वांचं अभिनंदन, कारण आपण मिशन सक्सेसफुल झालेलं आहे. तर आपलं मिशन बनविंग काइनमास्टर सक्सेसफुल झालेलं आहे. रुको जरा, सबर करो. त्यामुळे व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला इंस्टाग्रामला फॉलो पण करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो मला अपेक्षा आहे की तुम्हाला मिशन बनविंग काइनमास्टरमध्ये सक्सेस भेटलाच असेल. सक्सेस भेटला असेल तर जा कमेंट सेक्शनमध्ये वाट कसली बघताय आणि सांगा #सक्सेस कंप्लीट. आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा, लाईक पण करा आणि त्या बाजूचं बेल नोटिफिकेशन्स ऑलवरती सेट करा. म्हणजेच यापुढे कोणताही व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड होईल त्याचं तुम्हाला टाचकन नोटिफिकेशन दाबलं की तुम्ही व्हिडिओवरती उड्या मारायला येऊन जासाल. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.